नमस्कार फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, आपण आज साऊथ इंडियन टाईपमध्ये जी साडी घालतात त्या प्रकारच्या साड्या आपण बघूया. तर चला तर बघूया साऊथ इंडियन टाईपच्या साडीज. तर फ्रेंड्स, ह्या साऊथ इंडियन साडीज आहेत. ह्या आपल्या कुठल्याही घरच्या फंक्शनमध्ये, आपल्या घरचे लग्न समारंभ किंवा कुठलंही फंक्शन राहू दे, त्या फंक्शनमध्ये आपण ह्या टाईपमध्ये सजल्यानंतर इतकं सुंदर आपल्याला लुक येतो. प्रकारचे म्हणजे ज्या साडी प्रकारचे ज्वेलरीज वापरल्यानंतर, म्हणजे साडीचा जो कलर आहे त्या कलरचा एखादा स्टोन त्या ज्वेलरीमध्ये राहिला तर त्याच्यामध्ये अजूनही खूप तुमचं लुक वेगळं दिसतं आणि खूप सुंदर मॅचिंग टिकली, मॅचिंग आपल्या बांगड्या, अशा सगळ्या प्रकारचं आपण व्यवस्थित मॅचिंग केल्यानंतर खूप सुंदर आपल्याला लुक येतो. तर हा लुक आपण आपल्या फंक्शनमध्ये, आपल्या लग्न समारंभात नक्की ट्राय करू शकतो. तर फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला आणि हा लुक तुम्ही एक वेळा तरी ट्राय करा. मी तर हा लुक मला खूप आवडतो आणि मी हा नेहमी ट्राय करत असते. तर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण एक वेळा हा लुक ट्राय करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला हा लुक कसा वाटला. थँक्यू.